आचमनीयं समर्पयामि। देवाला उद्घाटन घ्या, तांब्या घ्या आता आणि ताटात देवाला धुवा। लक्ष्मी सहित सत्यनारायण देवता पादयो पाद्यामि समर्पयामि। पुढे पुष्कर करा, वरच्या सामानात मधोमध तुमच्याकडे तोंड करून ठेवा, लाभ ठेवा, करणारी जवळच्या बोटाने गंध लावा, गंधद्वारा सर्व सौभाग्यदायिनी सौभाग्य द्रव्यं समर्पयामि। नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि। त्रिनेत्रं त्रिगुणाकारं श्रीजन्म पाप संहारं बिल्वपत्रं तुलसी पत्राणि पुष्पाणि समर्पयामि। माल्यानि मालद्या गोमयानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां। वारे वाला ढकला गेला तरी झाले। त्रिनेत्रं त्रिगुणाकारं त्रिजन्म पाप संहारं बिल्वपत्रं समर्पयामि। ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। काही माल्यानि सुगंधानि मालत्यादीनि गोमयानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां। पवित्र पवित्र वा सर्वावस्थां गतो विवाय स्मरेत्। उत्तरेकाक्षं सवायं सुन्दरस्मितेत्। समर्पयामि। हस्तप्रक्षालनार्थं समर्पयामि। मुखप्रक्षालनार्थं समर्पयामि। करोद्वर्तनान्ते चन्दनं समर्पयामि। देवरवा विष्णु नैवेद्यं समर्प्यो। त्या गुळाच्या बाजूला ठेवा, खाली पाठ ठेवलेले तू तांदळी बनाय थोडी तरी बरेच दे थोडा चांगलं ठेव। सगळ्या देवतांना ठेव। श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा। ऐक सत्यनारायणाची कथा। उल्खमुख राजा होता माथोर, तयाची पत्नी होती सुंदर। नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी। आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी। होती व्यापारी साधू वाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची। उल्खामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे अचरावे। मनो इच्छितो फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे। घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान। तयास नव्हते काही संतान, केला म्हणून नवसवाल्यान।
पती पत्नीला झाली जाण, कन्याची झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगी यांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा. लीलावतीनं काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, व एक वैश्य पुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून भुष्ट झाले भगवान. जावयासह आला